सुपर फास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एसपी न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. येत्या 1 जुलैला आषाढी एकादशी आहे. आपणा सर्वांना माहितीच आहे की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यावेळची आषाढी एकादशी ही खूप आगळी वेगळी. आपणा सर्वांना हेही ज्ञात आहे की 17 मार्चपासून 30 जूनपर्यंत विठ्ठल मंदिरे भाविकांना दर्शनासाठी बंद आहे. अशा परिस्थितीमध्ये ही आषाढी एकादशी होती. सगळीकडे लॉकडाऊन असल्यामुळं, शासनाचे निर्बंध असल्यामुळं कोणत्याही भाविकाला विठ्ठल दर्शनासाठी सोडता येणार नाही. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या करोडो विठ्ठल भक्तांसाठी विठ्ठलाचं दर्शन ही अतिशय महत्त्वाची बाब मानली जाते. सर्वच लोकांना, सर्व स्तरातल्या लोकांना विठ्ठल दर्शनाची आस असते. ही बाब विचारात घेऊन विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं याबाबत काही उपाययोजना केली आहे. प्रामुख्यानं विठ्ठल रुक्मिणी लाईव दर्शन ॲप हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं डेव्हलप केलेलं आहे. आपण आपल्या मोबाईलमधल्या प्ले स्टोअरवर जर गेला तर हे ॲप आपल्याला विनामूल्य डाउनलोड करता येतं. या ॲपवरून आपण 24 तास विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचं दर्शन घेऊ शकतो. याशिवाय विठ्ठल रुक्मिणी मंदिराची एक स्वतंत्र वेबसाईट आहे, www.विठ्ठलरुक्मिणीमंदिर.org. ह्या संकेतस्थळावर जर आपण गेला तर त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणी लाईव दर्शन हा जर ऑप्शन आपण बघितलं तर आपल्याला थेट विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होऊ शकतं. पंढरपुरातल्या सध्याची परिस्थिती पाहता काही दिवसापूर्वी या ठिकाणी सुद्धा कोरोनाचे काही रुग्ण सापडले होते. सोलापूर जिल्ह्यामध्येही कोरोना रुग्णांची संख्या खूप मोठी. या पार्श्वभूमीवर विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच भाविकांचं आरोग्य, भाविकांची सुरक्षितता ही सुद्धा बाब अत्यंत महत्त्वाची आहे. संपूर्ण प्रशासन हे लोकांचं आरोग्य चांगलं राहील यासाठी प्रयत्न करीत असतात. तमाम वारकऱ्यांना आमची विनंती आहे की यावर्षी आपण पंढरपुरात येण्याचं टाळलं तर बरं होईल. दर महिन्याला एकादशी असते, यानंतर होणारी कार्तिकी वारी आहे, त्यानंतरची माघ चैत्री वारी आहे, पुढच्या वर्षीची आषाढी आहे. हे सर्व पाहता यावर्षी येण्याचा अट्टहास खरं तर कुणी करू नये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्हाला आता 24 तास विठ्ठलाचं दर्शन घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवर होणार आहे. त्याच्यामुळे इकडे येण्याचा कृपया कोणी प्रयत्न करू नये. अर्थात भाविक जरी इथे येणार नसते तरी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीनं यावर्षीची आषाढी यात्रा नेहमीसारखीच अतिशय दिमाखदार पद्धतीनं होईल याची दक्षता विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं घेतलेली आहे. मग मंदिराच्या भोवती करावयाची विजेची रोषणाई असेल किंवा फुलांची आरास असेल, यासह गेल्या 17 मार्चपासून सर्व प्रकारचे नित्योपचार पहाटेच्या काकरांतीपासून रात्रीच्या शेजारतीपर्यंत, याशिवाय या दरम्यान आलेले सर्व सण हे परंपरेनुसार अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. मी मंदिर समितीच्या वतीनं आपल्याला एकच आवाहन करतो की यावेळीची आषाढी ही अभूतपूर्व आहे. खरं तर हे संपूर्ण मानवजातीवरचं संकट आहे आणि अशावेळी आपण विठ्ठल रुक्मिणी मंदिरापासून किंवा विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनापासून वंचित राहू नये म्हणून आम्ही सुद्धा एक अभूतपूर्व व्यवस्था आपणा सर्वांना केलेली आहे. आपल्याला थेट दर्शन होणार असल्यामुळं कृपा करून आपल्याला कळकळीची विनंती आहे पंढरपुरात येण्याचं. आपण या आषाढी वारीला टाळलं तर बरं होईल.